बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून। मागील 2-2.5 वर्ष कोरोना काळामध्ये राज्य शासनाकडून नागरिकांवर सण आणि उत्सवांवर निर्बंध लावण्यात आले होते। सध्या कोविडचा प्रादुर्भाव कमी झाल्याने यावर्षी गणेशोत्सवाप्रमाणेच नवरात्र उत्सव देखील मोठ्या उत्साहात साजरा होताना आपल्याला दिसणार आहे। त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड येथील पिंपळे गुरवमध्ये नवरात्र उत्सवानिमित्ताने वैशाली जवळकर आणि आपला आवाज आपली सखी यांच्या संयुक्त विद्यमानाने पिंपळे गुरवमधील आपली सखीच्या सभासद महिला आणि इतर भगिनींसाठी मोफत दांडिया आणि गरबा प्रशिक्षण भरवण्यात आले होते। पिंपळे गुरव येथील कृष्णा मंदिरामध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावून दांडिया प्रशिक्षणाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि प्रशिक्षणाचा आनंद लुटला। याच ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी। पाहुयात। मी आता आहे पिंपळे गुरवतील श्रीकृष्ण हॉलमध्ये। जर आपण माझ्या मागे पाहिलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला इथे मोफत दांड्या असेल गरबाचं प्रशिक्षण घेत आहे। आपल्यासोबत येथील आयोजक आहे वैशाली राहुल जवळकर आणि राहुल जवळकर आहेत। आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत। वैशालीजी, काय सांगाल, कशा पद्धतीने इथे महिला प्रशिक्षण घेत आहे? जे मोफत प्रशिक्षण तुम्ही आयोजित केलं आहे, आपला आवाज आपल्या सखीच्या माध्यमातून तुम्ही जे आयोजन केलं आहे, काय सांगाल कशा पद्धतीने महिलांचा इथं प्रतिसाद मिळतोय? सर्वप्रथम माझ्या महिलांना, तुम्हाला आणि आपला आवाज आपल्या सखीला माझा नमस्कार। आणि कार्यसम्राट आमदार लक्ष्मण भाऊ जगताप आणि शंकर शेठ जगताप यांच्या आम्हाला नेहमी मार्गदर्शन आणि त्यांच्या सहकार्यातून आमच्या महिलांना कायम वाव दिला जातो। वेगवेगळ्या कलागुणांना प्रोत्साहन दिलं जातं। मी आपला आवाज आणि आपल्या सखी आमच्या इथल्या ज्या कोऑर्डिनेटर आहेत रुपाली पवार, भारती ताई, त्यांचं मनापासून आभार की 2 वर्ष कोरोना होता, महिलांना घराबाहेर पडायला संधी नाही, कार्यक्रम नाही, जो त्यांचा आहे की त्या स्वतः एक देवी आहेत, ते त्यांना काहीच करायला जमलं नाही। आज त्यांना म्हणजे ॲक्च्युली आजही त्यांची मागणी आहे की ताई अजून 5 दिवस 9 दिवस हा कार्यक्रम राबवा। तसं आमचा अजूनही प्लॅनिंग आहे आणि ॲक्च्युली हा 2 पार्टमध्ये आम्ही कार्यक्रम केला। तिथं जागा अभावी आज आम्ही इथं घेतलं आहे। महिलांचा आज कार्यक्रम किंवा घरी हे असतात, पित्रवडा आहे, साफसफाई, तरी एवढा मोठा प्रतिसाद तुम्ही बघत आहात। मी त्यांचेही मनापासून आभार, तुमचेही आभार की तुम्ही महिलांसाठी मोफत प्रशिक्षण, की बऱ्याच जणांना लांब जाता येत नाही किंवा पैसे पे करता येत नाही, पण मोफत प्रशिक्षण असल्यामुळे त्यांना ह्याचा लाभ घेता आला। त्यामुळे मी आपला आवाज आपला सखी, कार्यसम्राट भाऊ आपले लक्ष्मण जगताप, शंकर शेठ यांचेही मनापासून आभार की तुम्ही आमच्या नेहमी महिलांसाठी काही ना काहीतरी करता, आम्हाला प्रोत्साहन देता। त्यामुळे त्यांचाही मनापासून आभार, तुमचेही आभार, धन्यवाद। यावर्षी कुठल्या उत्साहात आपल्याला इथे नवरात्री उत्सव जो दरवर्षी साजरा होता, 2 वर्ष कोविडच्या काळामध्ये गेली, तर यावर्षी कुठल्या उत्साहात इथे नवरात्री सण साजरा होणार आहे? मग ते दांड्या असेल, गरबा असेल, अशा पद्धतीने इथे दांड्या खेळणार आहे। 2 वर्ष गॅप गेल्यामुळे आम्ही दरवेळेस जसं मंगळागौर, मेहंदीचे कार्यक्रम करत होतो, याही वर्षी मोठ्या प्रमाणात लावणीचे केलं, होम मिनिस्टर केलं। आताही आमचा प्लॅनिंग आहे की महिलांसाठी 2-3 दिवस गरबा, मोठ्या प्रमाणात गरबा आणि दांडिया ठेवायचं प्लॅनिंग आहे। महिलांची पण मागणी आहे, त्या प्रमाणात आमचं प्लॅनिंग चालू आहे। आपल्यासोबत राहुल जवळकर देखील आहे, आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत। राहुलजी, काय सांगाल कशा पद्धतीने आपण जर पाहिलं मागे मोठ्या प्रमाणात महिला तुम्हाला इथं प्रतिसाद देत आहे, मोफत जे दांड्या आणि गरबा प्रशिक्षण आहे त्यासाठी, काय सांगाल याबद्दल? प्रथमतः मी आपला आवाज आपली सखी यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो। आज आम्ही आमचे मार्गदर्शक सन्माननीय आमदार लक्ष्मण जगताप, तसेच आमचे सहकारी मार्गदर्शक युवकांचे प्रेरणास्थान सन्माननीय शंकर शेठ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो गरबा रास दांडियाचा कार्यक्रम, प्रशिक्षणाचा कार्यक्रम आयोजित केला, त्याला ज्या आमच्या माता भगिनींनी जो भरभरून प्रतिसाद दिला, त्यांचाही मी मनापासून प्रथमतः आभार मानतो। तसं पाहिलं तर 2 वर्ष कोरोनाच्या काळामुळे प्रत्येकजण आपल्या ह्याच्यात व्यस्त होते, परंतु आज ज्या पद्धतीने माता भगिनींनी जे सहकार्य केलेले आहे आणि ज्या दांड्याच्या प्रशिक्षणाला उपस्थिती लावलेली आहे, त्याबद्दल मी सर्वांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि असेच कार्यक्रम पुढेही होत राहतील। आपला आवाज आपला सखीचंही आम्ही सहकार्य आम्हाला मिळाल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो। त्यामध्ये मग आमच्या रुपाली ताई असतील किंवा बडगुजर ताई असतील,
यांनीही त्यांचं मोलाचं सहकार्य केलं. हा गरबाचा कार्यक्रम आम्ही 2 ठिकाणी घेतला होता. एक अमरनाथ हॉटेल या ठिकाणी त्यांच्या हॉलवरती घेतला आणि आज हा श्रीकृष्ण मंदिर या परिसरात घेतला, जेणेकरून त्याही भागातल्या महिलांना, माता भगिनींना कार्यक्रमामध्ये सहभागी होता यावं. तसंच या भागातही महिलांना सहभागी होण्यासाठी हा 2 ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे आपली सगळीचे विभाग प्रतिनिधी देखील आहे. त्यांचा देखील या सगळ्या नियोजनमध्ये खूप मोठा वाटा असतो. आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल, कशा पद्धतीने इथे महिला जमल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एका उत्साहात इथे दांडी आणि गरबाचं प्रशिक्षण घेत आहे, काय सांगाल? वैशाली जवळकर ताईंनी आपल्या सखीच्या मेंबरसाठी आज प्रशिक्षण राबवलं. ह्या प्रशिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या सखीच्या मेंबरनी प्रतिसाद दिलेला आहे आणि विशेष म्हणजे आपल्या भागातील महिलांना सगळ्या पद्धतीने सपोर्ट करण्यासाठी ह्या उभं राहतात. त्याच पद्धतीने त्यांनी आता नवरात्री उत्सवामध्ये पाककलेची स्पर्धा पण ठेवण्याचे आयोजन केलेले आहे. पण आपल्या सगळ्या मेंबरना जेवढं काही देता येईल तेवढं काही देण्याचा प्रयत्न वैशाली जवळकर यांनी केलेला आहे. त्यामुळे मी ह्या बाबतीत त्यांच्याशी शतशः आभारी आहे. नवरात्रीची आपण सगळेजण आवर्जून वाट बघतो आणि वैशालीताईमुळे आम्हाला नॉन डान्सर लोकांना पण गरबा खेळायला भेटला. त्यामुळे त्यांनी संधी दिल्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि वैशालीताईबद्दल एकच बोलायचं होतं की लोकांना एका हॉलमध्ये प्रोग्राम होता, त्यांना 3 दिवसात 3 हॉल चेंज करायला लागले. त्यामुळे त्यांचा मनपूर्वक आभार मानते. ओके. आणि अशीच त्यांना कधी काही सांगितलं की ते लगेच तयार होतात. त्यामुळे थँक्यू व्हेरी मच. आज खूप मज्जा आली. राहुल काकड यांनी वैशाली काकीनी खूप